नमस्कार, मी रोझाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। मकर संक्रांत स्पेशल आपण आज तिळाचे लाडू बनवूया। रेसिपी खूप सोपी आहे। तिळामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आणि कॅल्शियम असतात, त्यामुळे हे लाडू खूप पौष्टिक आहेत। तिळाचे लाडू बनविण्यासाठी मी 250 ग्रॅम पांढरे तीळ घेतले, 125 ग्रॅम शेंगदाणे आणि 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे। आता आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत। तीळ भाजण्याआधी मी ते स्वच्छ धुवून घेतले आणि वाळवून घेतलेले आहेत। हे तीळ आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत। तीळ भाजताना ते सतत हलवत राहायचं आहे। सतत हलवल्यामुळे तीळ व्यवस्थित एकसारखे भाजल्या जातील। तीळ भाजताना ते हाय फ्लेमवर भाजू नये। खूप जास्त तीळ भाजले तर ते जळू शकतात आणि आपले लाडू कडू वाटू शकतात। आपले तीळ आता भाजून झालेले आहेत, त्यांचा रंग सुद्धा थोडा बदललेला आहे। ते आता एका प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि याच कढईमध्ये आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया। शेंगदाणे सुद्धा छान चमच्याने हलवत भाजून घेऊया, म्हणजे ते एकसारखे भाजल्या जातील। शेंगदाणे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून ठेवूया। शेंगदाणे थोडे थंड झाले की ते एका स्वच्छ नॅपकिनमध्ये काढूया आणि अशा प्रकारे हाताने चोळून घेऊया। अशा प्रकारे हाताने चोळून घेतले की शेंगदाण्याची साल लवकर बाजूला होईल। आता आपण शेंगदाण्याची साल बाजूला करून घेऊया। तुम्ही बघू शकता ही प्रोसेस खूप झटपट झालेली आहे। रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा। आता आपण मिक्सरच्या बाउलमध्ये तीळ घालूया। हे तीळ आपण छान बारीक ग्राइंड करून घेऊया। तुम्ही बघू शकता हे खूप छान ग्राइंड झालेलं आहे। आता आपण शेंगदाणे सुद्धा ग्राइंड करून घेऊया। तीळ आणि शेंगदाण्याचा कूट आपण एकत्र मिक्स करून घेऊया आणि यामध्ये विलायची पावडर घालूया। हे आपण छान एकत्र करून घ्यायचं आहे। तुम्ही रोझाज किचनला अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा दाबा। आता यातलं अर्ध मिश्रण आपण मिक्सरच्या बाउलमध्ये घालूया। यात आपण आता अर्धा गूळ घालूया। गूळ घेताना शक्यतो तो किसून घ्या किंवा त्याचे लहान तुकडे करून घ्या। आता यामध्ये आपण 2 टीस्पून तूप घालूया। तूप घालणे आवश्यक नाहीये, तूप घालणे ऑप्शनल आहे। आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। तुम्ही बघू शकता गूळ खूप छान मिळून आलेला आहे। हाताने अशा प्रकारे बघून घेऊया, आपला लाडू छान वळला जात आहे। ते एका बाउलमध्ये काढून ठेवूया आणि बाकीचं मिश्रण सुद्धा आपण अशाच पद्धतीने फिरवून घेऊया। तुम्हाला जर हे मिश्रण खूप ड्राय वाटलं तर यामध्ये थोडासा गूळ ॲड करा किंवा मग थोडंसं तूप ॲड करा। हाताला थोडंसं तूप लावून हे मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि ह्याचा छान लाडू वळून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता खूप छान लाडू वळला जात आहे। अगदी व्यवस्थित दाबून याचा लाडू आपण तयार करून घेऊया। छान लाडू आपला तयार झालेला आहे। अशाच पद्धतीने मी बाकीचे लाडू सुद्धा करून घेते। तुम्ही रोझाज किचनला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। खूप छान आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहेत। आपले तिळाचे छान पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत। अशाच पद्धतीने तुम्ही या मकर संक्रांतीला तिळाचे लाडू बनवा आणि अशा पौष्टिक लाडूचा आनंद घ्या। चला तर मग पुन्हा भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि स्वतःची काळजी घेत रहा। मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप गोड गोड शुभेच्छा। थँक्यू।